बालाच्या हात फोडण्याच्या वेळी केळी आगे काही पण घे आज तू पण काहीतरी दुसरा तर का केळी आल्या आता तू आण मोसंबी संत्री बेल वगैरे आण आणि पटकन सगळ्यांनी नाव रात्री झोपेत पाठ करा नवरदेवाच्या बापाला घ्यावं लागतं द्यावाच लागतात ना हळद फोडतात का मग हळद फोडतात लोक बाय हळद पोटायचं नाही थोडं पॉज करून नो चिटिंग आंब्याच्या झाडावर बसला कोकिळ पक्षी योगेश्वरांचं नाव घेते हळद फोडण्याची. कावळा बोलून गुलाबाचे फूल दिसायला ताजे सचिन राणांचं नाव घेते हे माझे भाग्य. काही नाही जुळलं नाही असं नसतं गुलाबाचे फूल दिसायला ताजे सचिन राणांचं नाव घेते हे माझे सौभाग्य. नाही ताजे जे सौभाग्य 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 जुळवलं ते कसं चालेल. यमुनेच्या पाण्यात ताजवरची सावली शुक्रवार महिन्यामध्ये येणारी धन्यते बावली. आता नवरदेव सचिन गेले
आज इसके बाद कौन होगा मिनिस्टर? कौन बनेगा राज्यमंत्री डिसाइड होतोय बाजूजी राज्यमंत्री डिसाइड होतोय पकडणार लक्ष ठेव